वेलकम टू महाराष्ट्र इंजिनिअरिंग अकॅडमी. बघा, विंटर 2020 MCQ बेस ऑनलाईन एक्झाम याबद्दल काही इन्स्ट्रक्शन MSBTकडून आलेलं आहे. त्याचं सर्क्युलर MSBTकडून आलेलं आहे. हे सर्क्युलर मी टेलिग्राम चॅनलवरती पोस्ट करेल आहे, पण त्या सर्क्युलरमध्ये काय दिलेलं आहे ते आपण थोडक्यात बघू. बघा, पॉईंट नंबर 1मध्ये त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे तो वर्किंगमध्ये ठेवा. बघा, तुम्ही जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला आहे ऑनलाईन एक्झामसाठी तो वर्किंगमध्ये ठेवा. तुझं प्रीपेड असेल तर त्याच्यामध्ये प्रॉपर बॅलन्स ठेवा, आणि जो पोस्टपेड असेल तुमचे काही ड्यूज बाकी असतील ते क्लिअर करून घ्या. आणि मिनिमम तुम्हाला तिथं इंटरनेटचा स्पीड पाहिजे तो 1 MB स्पीड पाहिजे असं त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. बघा, 1 MB तिथे मिनिमम स्पीड पाहिजे. पॉईंट नंबर 1 इन्स्ट्रक्शन तुम्ही नीट लक्षात घ्या, कारण इथे तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो प्रॉपर वर्किंग कंडिशनमध्ये पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या. बघा, पॉईंट नंबर 2 त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, तुमच्या जे ऑनलाईन एक्झामसाठी जी URL आहे म्हणजे जी लिंक आहे आणि युजरनेम पासवर्ड आहे तुमच्या जे रजिस्टर मोबाईल नंबरवरती तो पाठवला जाईल. त्यासाठी तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो प्रॉपर वर्किंगमध्ये ठेवा, आणि तुमची जी URL आहे तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती पाठवली जाईल. बघा, पॉईंट नंबर 3 त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, तुमची जी URL आहे SMS थ्रू तुम्हाला पाठवली जाईल, किंवा जे MSBTचं ॲप आहे तुम्ही ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. MSBT एक्झाम याच्यावरून सुद्धा तुम्ही ती एक्झाम देऊ शकता, ऑनलाईन एक्झाम तुम्ही देऊ शकता. बघा, तुम्ही एकतर तुमचा URL थ्रू एक्झाम द्या, किंवा तुम्ही MSBT एक्झाम असं जे प्ले स्टोअरवरती अवेलेबल असलेले ॲप आहे त्याच्यावरून एक्झाम देऊ शकता. बघा, पॉईंट नंबर 4 त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार तुम्ही तुमच्या घरूनच तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. तुम्ही तुमचं लॅपटॉप, डेस्कटॉप किंवा मोबाईल फोन किंवा टॅबलेट याचा यूज करून तुम्ही एक्झाम देऊ शकता. इथे तुम्हाला रिस्ट्रिक्शन त्यांनी ठेवलेलं नाही आहे. फक्त तुम्ही जो डिव्हाइस यूज कराल किंवा इक्विपमेंट यूज कराल त्याला कॅमेरा असला पाहिजे, हे लक्षात घ्या, तिथे कॅमेरा असला पाहिजे. बघा, पॉईंट नंबर 5 त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, 24 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी तुमची मॉक टेस्ट असणार आहे. मॉक टेस्ट म्हणजे एक प्रॅक्टिस टेस्ट होणार आहे. तुमची जी फायनल एक्झाम होण्याच्या अगोदर मग कशाप्रकारे तुम्हाला एक्झाम द्यायची आहे याची एक रंगीत तालीम तुम्हाला तिथे दिली जाईल. म्हणजे कशाप्रकारे तुम्ही ऑनलाईन एक्झाम द्यायची आहे याची प्रॅक्टिस टेस्ट तुम्हाला जिथे असेल तुम्ही ते पॉईंट नंबर 5 त्यांनी ते मेन्शन केलेलं आहे. तुम्ही ते लॉगिन ID पासवर्ड यूज करून तुम्ही ती मॉक टेस्ट देऊ शकता 24 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी. बघा, या सगळ्या इन्स्ट्रक्शन तुम्ही प्रॉपरली फॉलो करा. तुमचा मोबाईल नंबर वर्किंगमध्ये ठेवा, आणि तुमचा जो इंटरनेटचा स्पीड आहे तो मिनिमम 1 Mbps असला पाहिजे असं त्यांनी तिथे मेन्शन केलेलं आहे. आता आपण पुढचा पॉईंट बघू. पॉईंट नंबर 6 त्यांनी आपल्याला काय सांगितलेलं आहे ते आपण बघू. आता पुढे आपण बघू पॉईंट नंबर 6 त्यांनी काय सांगितलेलं आहे. समजा तुमच्याकडे त्यांनी असं सांगितलेलं आहे पॉईंट नंबर 6 तुमच्याकडे जर इंटरनेट फॅसिलिटी अवेलेबल नसेल तर तुम्हाला तिथे तुमच्या इन्स्टिट्यूटला कॉन्टॅक्ट करायचं आहे, किंवा तुमच्या प्रिन्सिपल सरांना तिथे कॉन्टॅक्ट करायचं आहे. मग तुमची ते सोय तुमच्या नियर बाय इन्स्टिट्यूटमध्ये करतील एक्झामिनेशन देण्याची, आणि तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार नियर बाय इन्स्टिट्यूटला तुमची एक्झामिनेशनची तिथे सोय केली जाईल. आता बघा, इन्स्ट्रक्शन गाईडलाईन फॉर ऑनलाईन एक्झामिनेशन हा B पार्ट आहे. आता A पार्ट आपण बघितला, तर B पार्ट आपण बघू. पॉईंट नंबर 1, 2, 3 त्यामध्ये त्यांनी काय मेन्शन केलं आहे बघा, तुमची जी MSBTची एक्झाम असेल ज्या MSBTच्या टाईमटेबलनुसारच होणार. तुम्ही तुमच्या लॉगिनमध्ये जाऊन तुम्ही ते तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या, त्यानुसार तुमची तिथे एक्झाम कंडक्ट केली जाणार. लॉगिनमध्ये जाऊन तुम्हाला तुमचं शेड्यूल बघायचं आहे, त्या स्लॉटनुसारच तुम्हाला तिथे एक्झामला अपीअर व्हायचं आहे, असं त्यांनी पॉईंट नंबर 1, 2, 3 सांगितलेलं आहे. आता पॉईंट नंबर 4 त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, इथे 2 स्लॉट असणार आहेत एक्झामचे. बघा, 2 स्लॉटमध्ये एक्झाम होणार आहे, मॉर्निंग सेशन अँड आफ्टरनून सेशन. तर मॉर्निंग सेशनचं टायमिंग आहे 10 ते 12, आणि आफ्टरनून सेशनचं टायमिंग आहे 2 ते 4. या स्लॉटमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. त्या हॉल तिकीटनुसार म्हणजे हॉल तिकीटमध्ये मेन्शन केल्या स्लॉटनुसारच तुम्हाला एक्झामला अपीअर व्हायचं आहे. आणि तुम्ही जर दिव्यांग असाल तर तुम्हाला तिथे थोडा एक्स्ट्रा वेळ तिथे दिला जाईल, असं त्यांनी तिथे मेन्शन केलेलं आहे. आता बघा, पॉईंट नंबर 5 एकदम इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्यात त्यांनी मेन्शन केलेलं आहे का एक्झामिनी शाल क्लिअर द प्लेस अराउंड द एक्झामिनेशन सेटअप. म्हणजे तिथे काय सांगितलं आहे त्यांनी, का तुमचं जे एक्झामिनेशन सेटअप आहे तुमचं क्लिअर असला पाहिजे. तिथे कुठल्याही प्रकारचं बुक्स, रिटर्न नोट्स, फोटोकॉपी तिथे असली नाही पाहिजे असं त्यांनी तिथे मेन्शन केलेलं आहे. प्लस जो एक्झाम देणारा आहे तोच तिथे प्रेझेंट असला पाहिजे, दुसरा कोणी तिथे प्रेझेंट नको. बघा, पॉईंट नंबर 6 त्यांनी काय सांगितलेलं आहे, तुमची आयडेंटिटी ते कंटिन्यूस ऑब्झर्व केली जाणार आहे. एक कॅमेरा कंटिन्यूस तुमची इमेज तिथे कॅप्चर करत राहील आणि व्हेरीफाय करत राहील का तुम्हीच एक्झामिनेशन तिथे देतात, दुसरा कोणी तिथे एक्झाम देत नाही आहे. आणि तुम्ही काय चुकीचं करताना आढळले तर तिथे कॉपी केस किंवा माल प्रॅक्टिसेस असं मेन्शन केलं जाईल. बघा, पॉईंट नंबर 7 त्यांनी काय सांगितलेलं आहे, लॉग इन केल्यानंतर सगळ्या इन्स्ट्रक्शन तुम्हाला तिथे रीड करायचे आहेत. म्हणजे एक्झामचे सगळे इन्स्ट्रक्शन तुम्हाला तिथे रीड करायचे आहेत.
पॉईंट नंबर 8मध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे, जोपर्यंत तुम्ही स्टार्ट एक्झाम करत नाही तोपर्यंत तुमची एक्झाम स्टार्ट होणार नाही. तुम्हाला स्टार्ट एक्झामवरती क्लिक करून तुमची एक्झाम स्टार्ट करायची आहे. आता पॉईंट नंबर 9मध्ये त्यांनी काय मेन्शन केलं आहे, का तुमची जी एक्झाम आहे ती MCQ टाईप आहे, म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन. 40 MCQ क्वेश्चन असतील, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, ते तुम्हाला तिथे सॉल्व करायचे आहेत. 4 ऑप्शन असतील, 4पैकी करेक्टवाला ऑप्शन सिलेक्ट करून मग तिथे एक्झाम द्यायची आहे. आता बघा पॉईंट नंबर 10मध्ये त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, का 40 MCQ क्वेश्चन आहेत, मग त्याचे 30 MCQ क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. 30पेक्षा जास्तही तुम्ही सॉल्व करू शकता, पण मॅक्झिमम तुमचे 30चेच मार्क तिथे 30 बरोबरचेच मार्क तिथे कन्सिडर केले जाणार. बघा पॉईंट नंबर 11मध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, एक्झामिनी कॅन सी 1 क्वेश्चन ॲट अ टाईम ऑन द स्क्रीन, म्हणजे ॲट अ टाईम तुम्हाला तिथे एकच क्वेश्चन तुम्हाला तिथे स्क्रीनवर दिसेल. मग अशा प्रकारे त्यांनी इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिलेले आहेत. हे इन्स्ट्रक्शन तुम्ही प्रॉपर फॉलो करा. आता बघा पॉईंट नंबर 7मध्ये तुमची आयडेंटिटी तिथे कंटिन्युअस कॅप्चर केली जाणार आहे, म्हणजे तुमचं आयडेंटिटी तिथे ऑब्झर्व केली जाणार आहे, तुम्ही काय तिथे काही चुकीचं करत नाही आहेत म्हणून. पॉईंट नंबर 7 नीट लक्षात ठेवा आणि सगळे इन्स्ट्रक्शन रीड करा, मग स्टार्ट एक्झामवरती क्लिक करा. बघा आता पुढे आपण बघू, पुढे त्यांनी काय सांगितलेलं आहे. बघा पॉईंट नंबर 12मध्ये त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, का बाय डिफॉल्ट तुमचा क्वेश्चन नंबर 1 तिथे पहिला दिसेल, तो तुम्हाला येत असेल तर तुम्ही तिथे आन्सर क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट करा. मग तुम्हाला तो क्वेश्चन नंबर 1 येत नसेल आणि तुम्हाला दुसरा क्वेश्चन सिलेक्ट करायचा आहे, डॅशबोर्डवरती जाऊन तुम्ही दुसरा क्वेश्चन तिथे सिलेक्ट करू शकता. म्हणजे 2, 3, 4 तुम्हाला जो येत असेल तो क्वेश्चन तुम्ही तिथे सिलेक्ट करू शकता. बघा अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. तर पॉईंट नंबर 13मध्ये त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, बघा पॉईंट नंबर 13मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, तुम्ही 40 क्वेश्चन अटेम्प्ट केल्यानंतर मग तुमची तिथे एंड एक्झाम करायची आहे. बघा 40 क्वेश्चन अटेम्प्ट झाल्यानंतरच तुम्ही तिथे तुमची एंड एक्झाम करायची. आणि समजा तुम्ही एंड एक्झाम केली नाही तरी बाय डिफॉल्ट 1 आवर ऑटोमॅटिक तुमची तिथे एक्झाम एंड होणार आहे. तुम्ही अगोदरसुद्धा तुमची एक्झाम एंड करू शकता. तुमचं लवकर पेपर सॉल्व करून झाला अगोदर तुम्ही एक्झाम एंड करू शकता, नाहीतर बाय डिफॉल्ट 1 आवर तुमची एक्झाम तिथे एंड होईल. तर बघा पॉईंट नंबर 14मध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, समजा एखादा क्वेश्चन तिथे जे क्वेश्चनचे ऑप्शन आहेत ते रॉंग असतील, म्हणजे करेक्टवाला ऑप्शन तिथे आलाच नसेल, तर तुम्ही तिथे त्याच्या अगेन्स्ट ग्रीव्हन्स देऊ शकता. तुम्हाला तिथे तुमच्या प्रिन्सिपल सरांना कॉन्टॅक्ट करायचं आहे, का XYZ क्वेश्चन होता, त्याचे ऑप्शन तिथे चुकीचे होते, करेक्ट आन्सर तिथे नव्हतं, तुम्ही तुमच्या प्रिन्सिपल सरांकडे तिथे ग्रीव्हन्स देऊ शकता. बघा पॉईंट नंबर 15मध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, एक्झाम चालू असताना तुम्हाला कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन तिथे आलेलं नाही पाहिजे, म्हणजे तुमचं मेसेज फोन तिथे आलं नाही पाहिजे, असं त्यांनी तिथे स्ट्रिक्टली मेन्शन केलेलं आहे, का तुमचं तिथे फोन मेसेजिंग आलेलं नाही पाहिजे, असं त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. आणि पॉईंट नंबर 16मध्ये त्यांनी म्हणजे 16मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, का तुम्ही ज्या कुठल्याही सिस्टीममध्ये लॉग इन केलेलं आहे, म्हणजे ॲपमध्ये किंवा विंडोमध्ये किंवा ब्राउझरमध्ये, तिथे तुम्हाला लॉगआउटच करायचं आहे. तुमची एक्झाम झाल्यानंतर तुम्हाला तिथे लॉगआउट करायचं आहे, लक्षात घ्या. इथे कुठे तुम्ही लॉग इन केलेलं आहे, ज्या थ्रू तुम्ही एक्झाम देता, तिथे तुम्हाला लॉगआउट शेवटी करायचं आहे. आता बघा पॉईंट नंबर 17मध्ये त्यांनी काय मेन्शन केलेलं आहे, एकदम इम्पॉर्टंट पॉईंट आहे. काही कारणामुळे इंटरनेट फेल्युअरमुळे किंवा लाईट गेल्यामुळे फेल्युअरमुळे तुमची जर एक्झाम तिथे इंटरप्ट झाली तर तुम्हाला तिथे पॅनिक व्हायचं नाही आहे. थोड्या वेळानंतर जसे तुमचं इंटरनेट कनेक्टिव्हिटी किंवा लाईटची कनेक्टिव्हिटी येईल तर परत तुमची तिथे एक्झाम स्टार्ट होईल. तिथे तुम्हाला पॅनिक व्हायचं नाही आहे. अजून जरी काय प्रॉब्लेम आले तर तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटला तुमच्या प्रिन्सिपल सरांना किंवा तुमच्या त्या टीचरला तिथे कॉन्टॅक्ट करू शकता. अशा प्रकारे इन्स्ट्रक्शन इथे त्यांनी दिलेले आहेत. अजिबात एक्झाम देताना टेन्शन तुम्हाला तिथे घ्यायचं नाही आहे. काही प्रॉब्लेम आला तर या सगळ्या इन्स्ट्रक्शनमध्ये काही डाऊट असेल तर जरूर मला कमेंटमध्ये विचारा. तुमच्या प्रश्नांचं समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न मी जरूर करेन. थँक्यू.